तर भावांनो, तुम्हाला कर्सर माहिती आहे का? तुला माहिती आहे का अभिजित? तुला कर्सर माहिती आहे? मग मी दररोज यूज करतोय. बरं सांग आपल्या युजरला कसं कर्सर असतं, काय असतं ते, काय काय करू शकतं आणि त्याचे प्रोज अँड कॉन्स. बेसिकली ना कर्सर हे एक सॉफ्टवेअर आहे जे विंडोजवरती आणि मॅक iOS वरती पण रन होतं आणि त्यात आपण जे तुमची मनात जसं काय एखादं ॲप्लिकेशन बनवायचं आहे, आपल्याला कोणत्या लँग्वेजमध्ये बनवायचं आहे, हे टोटल त्याला एक प्रॉम्प्टमध्ये त्याला सांगायचं की तू मला एक ई कॉमर्स वेबसाईटसाठी एक टेम्पलेट बनवून दे किंवा ॲप्लिकेशन बनवून दे, असं टोटल सांगितलं तर टोटल स्टेप बाय स्टेप करून देतो तो आणि एरर सॉल्विंग पण करून देतो तो. असं नाही का नुसतं करून देतो, पण त्याच्यात पण थोडा तुम्हाला पण त्या टेक्नॉलॉजीचं ज्ञान पाहिजे जेणे की तुम्ही त्याच्यात स्वतःहून काही चेंजेस करता येतील. तुम्हाला जेवढे तुम्ही विचार करू शकता तेवढं तो नाही देऊ शकतोय, पण तो त्याच्यात थोडं 19-20 करतो, असा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तर तुम्हाला थोडं प्रॉम्प्ट मध्ये पण थोडं नीट यायला पाहिजे आणि मेन म्हणजे जे टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही बनवून राहिले ते ऍप्लिकेशन कर्सर कडून तुम्हाला यायला पाहिजे ती टेक्नॉलॉजी. कारण काही एरर असे असतात, नॉर्मल किंचित एरर असतात, कर्सरला समजत नाही, नॉर्मल एरर असतात. आता फॉर एक्झाम्पल फाईल पाथचे एरर असतात, ते कर्सरला कळत नाही, तो काहीतरी वेगळंच करून देतो, फिरत राहतो, आपल्याला पण फिरवतो. अशा नॉर्मल गोष्टी तुम्हाला पण जमल्या पाहिजे. आता मागच्या वेळेस आम्ही म्हणजे आता आम्ही करंटली यावर काम करतोय, तर काय तर त्याला हार्डवेअरचं लिमिटेशन होतं त्या पर्टिक्युलर मॉडेलला ट्रेन करायचं. तर ते काय झालं, ते जे कर्सर होतं ते त्या लूपमध्येच राहिलं, त्याला काय कळालंच नाही मेन गोष्ट ऍट द एंड. ते कळालं जावं कुडाचं व्हर्जन जावं, त्याला डिटेक्ट्रॉनला 10 लागतंय, ते ट्राय करत राहिलं. म्हणजे असे कॉम्प्लिकेशन येतात. आणि मेन गोष्ट जे बऱ्यापैकी माणसांना माहित नाही, तर जे कर्सर आहे ते मराठी लँग्वेज पण अंडरस्टँड करतं. तुम्ही मराठीमध्ये पण कर्सर म्हणजे प्रॉम्प्ट देऊ शकता, बरोबर? ते तसं काय नाही का इंग्लिश मध्ये द्यायचं, मराठीमध्ये एकदम गावठी मराठी जरी मारली त्यासमोर तो देतो सॉल्व. चला मग आजच्यासाठी एवढंच, बाय.